नमस्कार शेतकरी मित्र. शेतकरी टेक्निक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण म्हणून कांदा बाजार भाव. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर तुम्ही शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आज बघूया कांदा बाजार भाव. नागापूर पांढरा कांदा अवकालेले 1000 क्विंटलची बाजार भेटलेला आहे 800 रुपये ते 1100 रुपये सर्वांदा दर आहे 1025 रुपये. येवला उन्हाळा कांदा अवकालेले 2000 क्विंटलची बाजार भेटलेला आहे 300 रुपये ते 1012 रुपये सरसंदर आहे 800 रुपये. येवला अंदरसूल उन्हाळा कांदा अवकालेले आहे 1500 क्विंटलची बाजार भेटलेला आहे 400 रुपये ते 1012 रुपये सरसंदर आहे 800 रुपये. लासलगाव उन्हाळा कांदा अवकालेले आहे 7000 क्विंटलची बाजार भेटलेला आहे 500 रुपये ते 1151 रुपये सरसंदर आहे 9050 रुपये. कळवण उन्हाळा कांदा अवकालेले आहे 2500 क्विंटलची बाजारावर भेटलेला आहे 300 रुपये ते 1400 रुपये सरसंदर आहे 1100 रुपये. चांदवड उन्हाळा कांदा अवकालेले आहे 3000 क्विंटलची बाजार भेटलेला आहे 450 रुपये ते 1019 रुपये सरसंदर आहे 750 रुपये. मनमाड उन्हाळा कांदा अवकालेले 1500 क्विंटलची बाजार भेटलेला आहे 300 रुपये ते 1000 रुपये सरसंदर आहे 825.